हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं ऑल अबाउट एज्युकेशन या शैक्षणिक चॅनलमध्ये। पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण संख्या या प्रकरणावरती आज प्रश्नावली घेऊन आलो आहोत। तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। चला तर मग अधिक वेळ न दवडता प्रश्नावलीला सुरुवात करूया। प्रश्न क्रमांक एक आहे, एक दोन अंकी संख्येच्या अंकांची बेरीज 11 आहे, त्या संख्येत 27 मिळवले असता मिळणाऱ्या संख्येत अंकांची अदलाबदल होते, तर ती संख्या कोणती? बघा, या ठिकाणी जे पर्याय दिलेले 4, त्यापैकी एक ती संख्या असणार आहेत आणि त्यामध्ये 27 मिळवल्यानंतर अंकांची अदलाबदल होते। म्हणजे फॉर एक्झाम्पल, इथं 83 आहे, 83 27 मिळवल्यानंतर अंकांची अदलाबदल होते का? म्हणजे 83 मिळवलेलं आहे तर 38 उत्तर येते का? नाही येत। त्यानंतर दुसरा पर्याय आहे 74, तो आपण त्याच्यामध्ये मिसळू या संख्येमध्ये, तर ह्याचं उत्तर 47 येऊ शकत नाही। त्यानंतर तिसरा पर्याय मिसळू या 27, 27 अधिक 47, 7 आणि 7 14 आणि हे 7, म्हणजे ह्या 47 इथं अंकांची अदलाबदल होते उत्तर येताना, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1। त्यानंतर पुढील दुसरा प्रश्न पाहूया, 30,746 या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य अधिक आहे? स्थानीय मूल्य म्हणजे स्थानिक किंमत। 30,746 या अंकामध्ये निश्चितच हे जे 3 आहे ते 10,000 स्थानावर आहे, म्हणजे त्याचं स्थानीय मूल्य सर्वात अधिक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आहे। तिसरा प्रश्न, 0, 4, 6 आणि 8 हे अंक वापरून बनणाऱ्या कमाल आणि किमान 6 अंकी संख्येतील फरक किती? कमाल म्हणजे मोठ्यात मोठी आणि किमान म्हणजे लहानात लहान। आपल्याला त्या दिलेल्या 4 अंकापासून एक मोठी आणि एक लहान संख्या बनवायची आहे, तर मोठी संख्या बनवताना जो मोठा अंक दिलेला आहे तो जास्तीत जास्त वेळा घ्यायचा आहे, म्हणजे 3 वेळा घ्यायचा आहे। तर राहिलेले अंक 3 वेळा, 3 अंक राहिले म्हणजे 6 अंकी संख्या तयार होते। राहिलेल्या अंकामध्ये सुद्धा उतरत्या क्रमाने संख्या लिहायच्या आहेत। त्यानंतर याच अंकापासून लहानात लहान संख्या बनवूया। लहानात लहान संख्या बनवताना 0 अगोदर घ्यायचं नाही, 0 जे मोठा अंक आहे तो अगोदर घ्यायचा आणि 0 जास्तीत जास्त वेळा म्हणजे 3 वेळा घ्यायचं आहे, कारण 8 3 वेळा आलेलं आहे म्हणजे 3 3 वेळा येते। आता 4 आणि 0 संपलेलं आहे, आता राहिलं काय 6 आणि 8, ते सुद्धा चढत्या क्रमानं मांडायचं आहे 6 आणि 8, कारण आपण लहान संख्या चढत्या क्रमानं तयार करतो आणि मोठी संख्या उतरत्या क्रमानं। तर यांची वजाबाकी करूया, 10 मधून 8 गेले, 2 हातच्या घेतलेला माघारी दिला, 3 मधून 6 जात नाही, पुन्हा ह्या 6 कडून हातच्या घेतला, 6 मध्ये 5 राहिलं, 13 तून 6 गेले, 7 5 8 8 आणि 4, म्हणजे 488,572 एवढा फरक आहे पर्याय क्रमांक 1। चौथा प्रश्न बघूया, 5 अंकी कमाल आणि किमान संख्या यातील फरक किती? कमाल म्हणजे मगाशी आपण बघितलं मोठ्यात मोठी, 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? 99,999 आणि 5 अंकी लहानात लहान संख्या आहे 10,000। ह्यांच्यातला फरक आपल्याला विचारलेला आहे, तर तो फरक येतो आहे 89,999, म्हणजे पर्याय क्रमांक 4। पुढील 5वा प्रश्न, 4 अंकी एकूण संख्या किती? 4 अंकी एकूण संख्या काढताना 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या लिहायची आणि त्यातून 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या वजा करायची आहे, म्हणजेच 4 अंकी एकूण संख्या आहेत 9,000। प्रश्न क्रमांक 6, 0, 1, 2, 3 या अंकांचा एकदा वापर करून तयार होणारी लहानात लहान 4 अंकी समसंख्या तयार करायची। समसंख्या म्हणजे ज्यांच्या शेवटी 0, 2, 4, 6, 8 हे अंक आले पाहिजेत आणि आपल्याला लहानात लहान संख्या तयार करायची आहे, म्हणजे आपल्याला 0 सोडून जो लहान अंक आहे तो अगोदर घ्यावा लागेल,
त्यानंतर शून्य, आता इथं दोन आणि तीन राहिलेलं आहे, ते जर घेतलं तर तीन शेवटी येतं आहे आणि तीन हे काय समसंख्यामध्ये मोडत नाही, म्हणून आपण तीन अगोदर घेऊया आणि दोन नंतर घेऊया, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, एक चार सहा आठ आणि नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून तयार होणारी सर्वात मोठी पाच अंकी संख्या, सर्वात मोठी अंक संख्या बनवायची आहे. सर्वात मोठी संख्या बनवताना जे अंक दिलेले आहेत ते अंक चढत्या ते अंक उतरत्या क्रमानं लिहितायचं आहे, म्हणजेच अठ्ठ्याण्णव सहा चार एक ही झाली पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या दिलेल्या अंकापासून. प्रश्न क्रमांक आठ आहे, पाच अंकी लहानात लहान आणि चार अंकी मोठ्यात मोठी संख्या यातील फरक किती. पाच अंकी लहानात लहान म्हणजे 10,000 आणि चार अंकी मोठ्यात मोठी म्हणजेच 9,000, तर ह्यांचा फरक येणार आहे एक, कारण की 9,999 नंतर 10,000 येते म्हणून त्यांच्यामध्ये एकचा फरक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, 1,600,813 ही संख्या पुढील प्रमाणे लिहिली जाते. 1,600,000 दशलक्ष, 16 म्हणजे दोन अंक आहेत म्हणजे दशलक्षपर्यंत आपल्याला त्याचं काउंटिंग करावं लागतं, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष आणि दशलक्ष. आता ह्याच्यामध्ये दशलक्ष दिलेलं आहे 16, म्हणून दशलक्षपासून सुरुवात करायची. त्यानंतर दिलेलं आहे 813, से म्हणजे शतक, 813 आणि ज्या ठिकाणी काय नाही त्या ठिकाणी शून्य देऊन टाकायचं, म्हणजे ती संख्या अशा प्रकारे लिहिली जाते. पर्याय क्रमांक चार. प्रश्न दहावा, 1, 0, 3, 4 आणि 5 हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या कोणती. विषम संख्या बनवायची आहे, विषम संख्येच्या शेवटी 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात आणि आपल्याला बनवायचे आहे लहानात लहान, म्हणजे शून्य सोडून जो अंक शून्यापेक्षा जो मोठा अंक आहे तो पहिल्यांदा घ्यायचा आहे, त्यानंतर शून्य घ्यायचा आहे, त्यानंतर तीन, त्यानंतर चार आणि त्यानंतर पाच. जसे अंक दिलेले तशीच ही संख्या तयार होते आणि पाच शेवटी आल्यामुळं ही विषम संख्यासुद्धा बनते, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न अकरावा, 36,890 या संख्येतील 3 ची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यातील फरक. आता 36,890 या संख्येमध्ये 3 चं जे स्थान आहे, एकक दशक शतक हजार दश हजार स्थान आहे, म्हणजे 3 ची स्थानिक किंमत येणार, 3 नंतर किती अंक आहेत, 4 अंक आहेत, म्हणजे 4 शून्य दिली 30,000 आणि 3 ची दर्शनी किंमत 3च येणार आहे. 30,000 मधून जर 3 वजा केले तर उत्तर येतं 29,997. प्रश्न बारावा, 33 आणि 97 यांच्या बाबतीत काय खरे आहे. पर्याय क्रमांक एक दिलेला आहे, दोन्ही मूळ संख्या आहेत, तर 33 ही मूळ संख्या नाही, म्हणजे पर्याय क्रमांक एक येऊ शकत नाही. पर्याय क्रमांक दोन आहे, दोन्ही सहमूळ संख्या आहेत, हां दोन्ही सहमूळ संख्या असू शकतात. त्यानंतर पर्याय क्रमांक तीन आहे, दोन्ही 11 ची गुपित आहे, दोघांना 11 ने भाग जात नाही, फक्त 33 ला जातो. आणि पर्याय क्रमांक चार आहे, दोन्ही समसंख्या आहेत का, नाहीत, दोन्ही विषम संख्या आहेत, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कारण एक मूळ संख्या आहे आणि एक संयुक्त संख्या आहे, त्यामुळं ही सहमूळ संख्यांची जोडी आहे. पर्याय क्रमांक प्रश्न तेरावा, 4, 5, 0 आणि 3 या अंकापासून बनणारी सर्वात लहान पाच अंकी संख्या कोणती. सर्वात लहान संख्या बनवायची आहे पाच अंकी, त्यामुळे शून्य सोडून जो अंक आहे तो अगोदर घ्यायचा आहे आणि पाच अंकी संख्या बनवायची आहे आणि दिलेले अंक आहेत ते 4 आहेत, त्यामुळे शून्य सोडून जो मोठा अंक आहे तो अगोदर घेऊया आणि शून्य जास्तीत जास्त वेळा घेऊया, कारण आपल्याला सर्वात लहान संख्या बनवायची आहे. तर 2 वेळा शून्य घेतला आणि त्यानंतर चढत्या क्रमानं आहे असं ते लिहिलं, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14, 77,077 ही संख्या अंकामध्ये कशी लिहाल. 77,000 म्हणजे 77,002 अंक आहेत, म्हणजे 10,000 पर्यंत आपल्याला
कॉलम आकायचे आहेत, एकक, दशक, शतक, हजार आणि दश हजार। तर 77 आहे ते दश हजारपासून सुरुवात होते, 77,000 आणि त्यानंतर सांगितलेलं आहे 77। 77 म्हणजे दोन अंक असतात, तर ती संख्या अशा प्रकारे लिहितात 77,077। प्रश्न क्रमांक 15, 3, 5, 7, 9, 0 या अंकांपासून बनणारे पाच अंकी मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या यातील फरक किती? मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्या बनवायची आहे आणि आपल्याला यांचा फरक काढायचा आहे। मोठी संख्या अगोदर बनवूया, मोठी संख्या बनवताना उतरत्या क्रमाने यायचं आहे अंकांच्या, 9, 7, 5, 3 आणि 0, आणि लहान संख्या बनवताना चढत्या क्रमाने जायचं आहे अंकांच्या, परंतु त्याच्यामध्ये शून्य अगोदर आलं नाही पाहिजे। शून्यापेक्षा मोठी संख्या आहे 3, ती घेऊया, त्यानंतर 0 घेऊया, त्यानंतर 5, 7 आणि 9 यातील आपल्याला काढायचा आहे फरक। तर 10 मधून 9 गेले 1, हातच्या घेतला तर 3 कडून तो माघारी दिल्यानंतर 2 झाले, 2 मधून 7 जात नाही हातच्या घेतला 12 झाले, 5 मधून हातच्या कमी केला 7, 5, 12तून 7 गेले 5, 4तून 5 पुन्हा जात नाही, पुन्हा हातच्या घेतला 7 कडून 7मध्ये राहिले 6, 14तून 5 गेले 9, 6 6 आणि 9तून 3 गेले 6, म्हणजे 66,951 पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर आहे। पुढील प्रश्नाकडे जाऊया। प्रश्न क्रमांक 16, 135 आणि 153 या संख्यांमधील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? 135 या अंकामध्ये 3 ची स्थानिक किंमत आहे 30 आणि 153 या अंकामध्ये 3 ची स्थानिक किंमत आहे 3, म्हणजे यांच्यातील फरक आहे 27। 70 आणि 80 मधील मूळ संख्यांची बेरीज किती? 70 ते 80 मधील मूळ संख्या लिहूया, 71, 73 आणि 79। 9 आणि 3 12 आणि 1 13, 8 1 7 3 21 आणि 1 22, म्हणजे तो फरक आहे 223। प्रश्न क्रमांक 18, 1 ते 20 या नैसर्गिक संख्यामध्ये मूळ संख्यांची टक्केवारी किती? हा शेकडेवारी प्रकरणातील प्रश्न आहे, परंतु नैसर्गिक संख्यांच्या संदर्भात इथं आलेला आहे। 1 ते 20 या नैसर्गिक संख्या आहेत, त्याच्यामध्ये मूळ संख्या किती आहे त्यांची टक्केवारी काढायची। 1 ते 20 मूळ संख्या किती आहेत? 2, 3, 5, 7, 9 नाही 11, हे खोडून टाकतो। 11, 13, 17 आणि 19 एकूण संख्या किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 संख्या आहेत, आणि एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत? 20, त्याच्यामध्ये मूळ संख्या आहेत 8, तर 100 किती आहेत, म्हणजे त्यांची टक्केवारी काढायची आहे। 20 एके 20, 20 5 100 आणि 8 5 40% एवढ्या 1 ते 20 मूळ संख्या आहेत। प्रश्न क्रमांक 19, 2 मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी संख्या आपल्याला सर्वात लहान घ्यायची आहे। आता हे 32 आहे, 32 चे विभाजक काय येत आहेत? 2, 32 चे अवयव 16 2 32, त्याचबरोबर 8 चौक 32, म्हणजे इथं काय मूळ संख्यांचा गुणाकार होत नाही। 33 चे अवयव काय येतात? 3 आणि 11, ह्या दोन्ही मूळ संख्या आहेत। 34 चं काय येतं आहे? 17 आणि 2, याच्यामध्ये 2 ही मूळ संख्या आणि 17 ही पण मूळ संख्या आहे, परंतु आपल्याला विचारलेलं आहे लहानात लहान संख्या। 35 चे विभाजक अवयव काय येतात बघूया, 5 आणि 7, हे सुद्धा दोन्ही मूळ अवयव आहेत, परंतु आपल्याला लहान संख्या विचारल्यामुळं आपलं उत्तर येणार आहे 33। प्रश्न क्रमांक 20, जर 36,490 या संख्येतील 6 आणि 9 यांच्या स्थानांची अदलाबदल केली तर येणारी संख्या व मूळ संख्या यांच्यातील फरक किती? तर 36,000
490 यातल्या 6 आणि 9 या अंकांची अदलाबदल करूया आणि मूळ संख्या ह्यांच्यामध्ये कितीचा फरक आहे हे आपल्याला काढायचं आहे। तर सहा आणि नऊच्या अदलाबदल केली, सहाच्या जागला नऊ घेतला आणि नऊच्या जागला सहा घेतला आणि ही संख्या आहे मूळ संख्या 36490। यांच्यातील फरक आपल्याला विचारलेला आहे, शून्य 16 नऊ गेले 7, 13 4 गेले 9, 8 6 गेले 2 आणि 0 म्हणजे 2970 एवढा फरक येत आहे। प्रश्न क्रमांक 21, 44444 या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्त्र स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती। दशक स्थाने आणि सहस्त्र स्थाने चारच आहे सगळीकडे, म्हणजे सहस्त्र स्थानच्या चारची किंमत येणार आहे 4000, सहस्त्र म्हणजे हजार स्थान आणि दशक स्थानच्या चारची किंमत येणार आहे 40 आणि ह्यांची बेरीज येत आहे 4040। प्रश्न क्रमांक 22, 56,84,321 या संख्येतील 8 व 3 या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक। 56,84,321 या संख्येतील 8 आणि 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक काढायचा आहे। 8 ची स्थानिक किंमत किती आहे, 8 नंतर किती अंक आहेत 1, 2, 3, 4 म्हणून त्याच्यावरती 4 0 दिले आणि 3 ची स्थानिक किंमत किती आहे, त्यानंतर 2 अंक आहेत म्हणून 3 ची स्थानिक किंमत येते 300। तर ह्यांचा आपल्याला फरक काढायचा, फरक काढायला किमतीतला फरक काढायला सांगितलेलं आहे। 0 0 10 मधून 3 गेले 7, 89 आणि ते येणार 7 म्हणजे 79,700 एवढा फरक येत आहे। पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे। प्रश्न 23, 1 हा अंक 1 ते 100 संख्या लिहिताना किती वेळा लिहावा लागतो। त्याचं उत्तर आहे 21 वेळा आपल्याला 1 हा अंक लिहावा लागतो। कसा लिहावा लागतो, 1 ते 10 पर्यंत 2 वेळा येतो 1 मध्ये आणि 10 मध्ये, त्यानंतर 11 मध्ये 2 वेळा येतो, 11 ते 20 पर्यंत तो 10 वेळा येतो, 11 ते 20 पर्यंत 10 वेळा येतो 10, त्यानंतर 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91 ह्या प्रत्येक अंकामध्ये प्रत्येक संख्येमध्ये 1 1 वेळा येत आहे। म्हणजे 8 वेळा झालं आणि 100 मध्ये 1 वेळा येत आहे। 21 वेळा हा अंक 1 ते 100 मध्ये येत आहे। प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी जोडमूळ संख्यांची जोडी कोणती। जोडमूळ संख्या म्हणजे ज्यांच्यामध्ये 2चा फरक असतो त्या मूळ संख्या। पहिला पर्याय दिलेला आहे 13 आणि 15, त्याच्यामध्ये 15 ही संयुक्त संख्या आहे त्यामुळे ह्या जोडमूळ संख्या नाहीत। 29 आणि 31 या जोडमूळ संख्यांची जोडी आहे। प्रश्न क्रमांक 25, लहानात लहान 5 अंकी संख्येतून मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या वजा केल्यास मिळणारी संख्या कोणती। लहानात लहान 5 अंकी संख्या, 1 नंतर 4 0 द्यायचे आहेत, हे 5 अंक होतात या संख्येतून। मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या म्हणजे 3 अंकी संख्या म्हणजे 999 असते, ही वजा केल्यास मिळणारी संख्या कोणती। इथं आपण अशा प्रकारे लिहून घेऊया, 10 गेले 1, 9 गेले 0, 9 गेले 0, 89 म्हणजेच 9001 ही संख्या मिळत आहे। प्रश्न क्रमांक 26, 245
ते 543 दरम्यान एकूण किती समसंख्या आहेत? प्रथमतः आपण 245 ते 543 दरम्यान किती नैसर्गिक संख्या आहेत ते काढूया. नैसर्गिक संख्या काढताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आहे आणि त्यामध्ये एक मिसळायचं आहे. 543 वजा 245 केलं तर 298 येते, अधिक एक म्हणजे एकूण संख्या तिथं 299 आहेत. यामध्ये समसंख्या किती आहेत ते काढायचं आहे. 299/2 2 × 8 आणि 2 × 9 = 18 आणि दिलेल्या दोन्ही विषम संख्या आहेत. म्हणून समसंख्या 149 आणि विषम संख्या 150 जी एक बाकी उरत आहे ती विषम संख्यामध्ये मिसळायची आहे. हे आपण सविस्तरपणे संख्या ह्या प्रकरणामध्ये शिकवलेलं आहे. एकूण संख्या आहेत 149, समसंख्या आहेत. प्रश्न क्रमांक 27, 10 नंतर येणारी 12 समसंख्या कोणती? समसंख्यांमध्ये 2 फरक असतो, 10 + 12 × 2. 10 + 24 = 34. 34 ही समसंख्या आहे म्हणजे 10 नंतर 12 समसंख्या येते 34. प्रश्न क्रमांक 28, 100 पूर्वी येणारी 15 समसंख्या. आता 100 ही समसंख्याच आहे आणि आपल्याला 15 समसंख्याच विचारलेलं आहे. 100 वजा आता पूर्वीची विचारलेलं आहे. 15 विचारलेलं आहे, 2 फरक असतो, 15 × 2 = 30 म्हणजे 100 + 30 उत्तर आहे 70. 100 पूर्वी येणारी 15 समसंख्या 70 आहे. 205 पूर्वी येणारी 25 समसंख्या. आता या ठिकाणी 205 ही विषम संख्या आहे आणि आपल्याला समसंख्या विचारलेली आहे. 205 वजा 25 समसंख्या म्हणजे 25 × 2 = 50. 205 मधून 50 वजा करूया, 5 आणि 20 मधून 5 = 15, 155 येते. ह्याच्यामध्ये अधिक एक मिसळायचं आहे. ज्यावेळी विषम संख्येच्या अगोदरची समसंख्या काढतो आपण किंवा समसंख्येच्या अगोदरची विषम संख्या काढतो त्यावेळी त्याच्यामध्ये एक मिसळायचं आहे म्हणजे उत्तर येत आहे 156, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 30, 24 नंतर येणारी 15 समसंख्या कोणती? 24 + 15 समसंख्या म्हणजे 15 × 30, 30 × 24 = 54, 54 ही समसंख्याच आहे म्हणजे पर्याय क्रमांक 2. प्रश्न 31, 30 नंतर येणारी 15 विषम संख्या. 30 + 15 = 30 विषम संख्या 15 काढायची, बेरीज येते 60. तर 60 अगोदरची संख्या धरायची कारण 60 ही समसंख्या आहे. 60 अगोदर येते 59 ही 15 विषम संख्या आहे. प्रश्न क्रमांक 32, 8 ते 25 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? आता 8 ते 25 अगोदर नैसर्गिक संख्या किती येते ते काढूया. शेवटची संख्या वजा अगोदरची संख्या अधिक 1 या पद्धतीने आपण नैसर्गिक संख्या काढतो. 25 + 8 = 17 + 1 = 18 एकूण नैसर्गिक संख्या आहेत 18. आता नैसर्गिक संख्यांची एकूण बेरीज काढायचं सूत्र आहे, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 × एकूण संख्या करायचं आहे. तर इथं 2 × 2 = 98 आणि इथं 25 × 8 = 33 33 × 9 9 × 27 7 + 2 9 × 27 = 2 = 29 म्हणजे 297 ही बेरीज 8 ते 25 नैसर्गिक संख्यांची आहे. प्रश्न क्रमांक 33, पहिल्या 25 विषम संख्यांची बेरीज किती? पहिल्या 25 विषम संख्या आहेत म्हणजे पहिली संख्या 1 आणि 25 × 2 = 50 50 ही समसंख्या म्हणजे आणि शेवटची संख्या असणार आहे 49 ह्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. एकूण विषम संख्या किती आहेत? 25.
तर त्याचं सूत्रसुद्धा नैसर्गिक संख्यांच्या बेरीज काढतो तसंच सूत्र आहे. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन गुणले एकूण संख्या किती आहेत 25. म्हणजे 49 आणि 1 50 आणि 50 भागिले हे 2 25 होणार. म्हणजेच आपल्याला 25 गुणले 25 करायचं आहे. ते येणार आहे 625. 25चा वर्ग आपल्याला माहीत आहे. म्हणजे पहिल्या 25 विषम संख्येचे बेरीज आहे 625. प्रश्न क्रमांक 34. 11 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज 132 आहे, तर सर्वात लहान संख्या कोणती? 11 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज आहे. समजा आपण पहिली क्रमवार संख्या जर एक्स मानली, मग दुसरी क्रमवार संख्या काय होणार? क्रमवार संख्येमध्ये एक एकचा फरक असतो, एक्स अधिक एक. तिसरी क्रमवार संख्या एक्स अधिक दोन. ह्याप्रमाणे 11वी क्रमवार संख्या 1 अधिक 10 येणार आणि पहिली क्रमवार संख्या 1 आहे. मग नैसर्गिक संख्येची बेरीज करण्याचे सूत्र आपण मागाशी बघितलं होतं, त्याप्रमाणे मान्य करू. पहिली संख्या अधिक 11वी संख्या आहे 1 अधिक 10 भागिले 2 आणि एकूण संख्या आहेत 11 आणि ह्यांची बेरीज येते 132. हे सोडवून घेऊया आपण. 1 आणि 1 2x होते, म्हणजेच 2x अधिक 10/2 × 11 = 132. आता प्रथमतः ह्या 11चा आपण पक्षांतर करूया, म्हणजेच 2x अधिक 10/2 = 132/11. 1 गुणाकारामध्ये आहे, तिकडे गेल्यानंतर भागाकारामध्ये होते. 2x अधिक 10. आता इथला आपण एक पायरी आपण वाचूया. 11 ने 132 ला जर भागला, 11 × 1 = 11 आणि 11 × 2 = 22 म्हणजे उत्तर 12 येते. आणि ह्या 2चं तिकडं पक्षांतर करायचं आहे 12 बरोबर. इकडं भागाकारात 2 आहे, तिकडे गेल्यावर गुणाकार होणार म्हणजे 24 येणार. 2x अधिक 10 = 24 म्हणजेच 2x बरोबर, आता हे 10चं पक्षांतर होणार. 2x = 24 - 10, 2x = 14 येते. म्हणजेच 1 = 14/2, 1 = 7. आपल्याला काय प्रश्न विचारलेला आहे, 1 ची किंमत 7 निघलेली. तर सर्वात लहान संख्या, म्हणजे सर्वात लहान संख्या म्हणजेच 1 आहे सर्वात लहान संख्या, म्हणजे आपलं उत्तर येत आहे 7. प्रश्न क्रमांक 35. 9 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज 99 आहे, तर सर्वात मोठी संख्या कोणती? मागाच्या सारखंच, पहिली संख्या जर आपण एक्स मानली तर 9वी संख्या येणार आहे 1 अधिक 8. पहिली संख्या एक्स आणि 9वी संख्या आहे 1 अधिक 8 भागिले 2 गुणले एकूण संख्या किती आहेत 9 आणि ह्यांची बेरीज येते 99. नैसर्गिक संख्या क्रमवार, नैसर्गिक संख्या समसंख्या आणि विषम संख्या काढण्याचं सूत्र हेच आहे. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणले एकूण संख्या. आपण त्या प्रकरणामध्ये एकूण संख्या काढण्याचं सूत्रसुद्धा व्यवस्थितरित्या स्पष्टीकरण दिलेलं आहे. तुम्ही अधिक माहितीसाठी संख्या ह्या प्रकरणाचे तिन्ही भाग बघा आणि त्यानंतर मग ही प्रश्नावली सोडवा. आता या ठिकाणी काय होतं आहे, 1 आणि 1 2x बनतं आहे, म्हणजे 2x अधिक 8/2. आता या 9चं पक्षांतर करूया. या ठिकाणी 9 गुणाकारात आहे, तिकडे गेल्यानंतर भागाकारामध्ये होते, म्हणजे 99/9. ह्याचं उत्तर येणार आहे 11. आता ह्या 2चं पक्षांतर करूया, 99/9 = 11 येणार आहे. हे 2 भागाकारात आहे, तिकडे गेल्यानंतर 11 बरोबर गुणाकार होणार, म्हणजे 2x अधिक 8 = 11 = 22. 2x बरोबर, आता हे 8चं पक्षांतर होणार, 22 मधून 8 गेले 14 राहील, म्हणजे पुन्हा 1 = 7 येतं. हे 2चं पक्षांतर झालं, भागाकार 14 बरोबर झाल्यानंतर 7 येते. 7 ही सर्वात लहान संख्या. आपल्याला विचारलेलं आहे सर्वात मोठी संख्या,
तर सर्वात मोठी संख्या 1 + 8, 1 ची किंमत आलेली आहे 7, सर्वात मोठी संख्या 1 + 8 आहे, 7 आणि 8 किती 15, म्हणजे 9 क्रमावर नैसर्गिक संख्याची बेरीज 99 आहे, तर मोठी संख्या आहे 15। प्रश्न 36, 10 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? 10 हा पाया आहे, त्रिकोणी संख्या काढण्यासाठी काय करतात, जो पाया दिलेला आहे त्याच्या पुढल्या संख्येनं त्याला गुणायचं आहे आणि त्याला 2 भागायचं आहे, 2 × 2 = 10, म्हणजे 11 × 5 = 55 ही त्रिकोणी संख्या आहे। प्रश्न क्रमांक 37, 15 पाया असलेल्या संख्येनंतरची 5वी त्रिकोणी संख्या कोणती? 15 पाया दिलेले आहे, त्याच्यानंतरची 5 विचारलेली आहे, म्हणजे आपला नवीन पाया येणार आहे 20। आता 20 पाया असलेली त्रिकोणी संख्या काढूया, 20 × 21/2, 2 × 10 = 20 आणि 21 × 10 केलं तर उत्तर येते 2 × 10, पर्याय क्रमांक 4। 55 नंतर क्रमाने येणारी 8वी त्रिकोणी संख्या, अगोदर आपल्याला 55 चा पाया काढावा लागेल, 55 चा पाया असा काढायचा आहे, 55 × 2 म्हणजे दिलेल्या संख्येची दुप्पट करायची आहे 110, आणि त्याच्या अलीकडली म्हणजे अगोदरची पूर्ण वर्ग संख्या शोधायची आहे आणि त्याचं वर्गमूळ हा त्या संख्येचा पाया असतो। आता ह्या संख्येनंतरची 8वी संख्या काढायची आहे, हा पाया ह्याच्यामध्ये 8 मिसळ, तर नवीन पाया किती झाला 18 × 19, 18 पाया असलेली संख्या काढूया, आता 18 × 19/2, 92 = 18 आणि 19 × 9 = 171, पर्याय क्रमांक 2। प्रश्न 39, 10 खेळाडूंनी प्रत्येकाशी 1-1 सामना खेळल्यास किती सामने होतील? बघा, आपण त्रिकोणी संख्येमध्ये अलीकडली पूर्णवर्ग संख्या शोधायचो, आता ह्याच्यामध्ये त्याच्यानंतरची पूर्णवर्ग संख्या शोधायची आहे। बघा कसं, 10 खेळाडूंनी प्रत्येकाशी 1-1 सामना खेळला, तर एकूण सामने किती होतील, 10 च्या अगोदरची संख्या धरायची आहे इथं 9/2, 90 = 90, 90/2 = 45, एकूण सामने होत आहेत 45। प्रश्न क्रमांक 40, बुद्धिबळ स्पर्धेत प्रत्येक खेळाडूने प्रत्येकाशी 1-1 सामना खेळला तेव्हा 105 सामने झाले, तर त्या स्पर्धेत एकूण किती खेळाडूंनी भाग घेतला होता? इथंसुद्धा तसंच करायचं आहे, 105ची आपल्याला दुप्पट करायची आहे, म्हणजे ती दुप्पट येते 210 आणि 210 नंतरची पूर्णवर्ग संख्या शोधायची आहे, ती येते 225 आणि त्याचं वर्गमूळ येतं 15, म्हणजे त्या स्पर्धेमध्ये 15 खेळाडूंनी भाग घेतलेला होता। प्रश्न क्रमांक 41, 1 ते 40 पर्यंतच्या सम व विषम संख्यांच्या बेरजेतील फरकाला 5 ने भागल्यास उत्तर काय येईल? पहिल्यांदा आपण सम आणि विषम संख्यांची बेरीज करूया, 1 ते 40 पर्यंत सम आणि विषम संख्या समानच आहेत, 20-20 संख्या आहेत, तर त्यांची बेरीज करूया। प्रथमतः सम संख्यांची बेरीज करूया, सम संख्यामध्ये पहिली संख्या आहे 2 आणि शेवटची संख्या आहे 40/2 आणि गुणले एकूण संख्या आहेत 20, तर 42/2 किती होतं 21 आणि 21 × 20 = 420। त्यानंतर विषम संख्यांची बेरीज करूया, विषम संख्यासुद्धा 20च आहेत, परंतु पहिली विषम संख्या 1 आहे आणि शेवटची विषम संख्या 39 आहे, 2/20, तर इथं होतं 40 × 2 = 20 आणि 20 × 20 = 400। समसंख्यांची बेरीज आहे 420 आणि विषम संख्यांची बेरीज आहे 400, ह्यांच्यातला फरक येतो आहे 20चा आणि ह्या फरकाला जर 5 ने भागलं तर उत्तर येतं आहे 4, पर्याय क्रमांक 3। प्रश्न 42, 15 पाया असलेल्या संख्येनंतरची 5वी त्रिकोणी संख्या
कोणती? 15 पाया दिलेला आहे, त्याच्यानंतरची पाचवी त्रिकोणी संख्या विचारलेली आहे, म्हणजे आपला नवीन पाया येणार आहे 20. आता 20 पाया असणारी त्रिकोणी संख्या काढूया, 20 × 21/2, तर बेक बे बेन 20 आणि 21 × 10 येते 210, ही त्रिकोणी संख्या आहे पाचवी. प्रश्न क्रमांक 43, 8*5 या संख्येत स्टारच्या जागी समान अंक आहे, त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 810 आहे, तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? लक्षात ठेवा, जेवढा फरक आलेला आहे ह्या स्टारच्या जागी दोन्ही समान अंक आहेत, जेवढा फरक आलेला आहे, फरक किती आलेला आहे 810, त्यातला पहिला अंक किती आहे 8, त्या 8च्या नंतरचा अंक जो असतो तो अंक स्टारच्या ठिकाणी असतो, म्हणजे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 44, 4567.115 यातील डावीकडील 5ची स्थानिक किंमत उजवीकडील 5च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? डावीकडील 5ची स्थानिक किंमत म्हणजे डावीकडे आहे 4567.115 या संख्येत पॉईंटपासून जी अगोदरची संख्या असते ती पूर्ण संख्या असते, म्हणजे ह्या 5ची स्थानिक किंमत येते 500 आणि जो उजवीकडील 5 आहे तो 5 किती दशांश स्थानानंतर आहे 2, म्हणजे पॉईंटनंतर पहिला अंक असतो तो दशांश, पॉईंटनंतर दुसरा अंक असतो तो शतांश आणि पॉईंटनंतर तिसरा अंक असतो तो हजारांश. तर ह्या 5ला 1/1000 गुणायचं आहे, म्हणजे ते 1/5/1000 असं होईल आणि ह्याचं उत्तर येतं 0.005, कारण छेदामध्ये जेवढे शून्य आहेत तेवढ्या अंकांच्या अगोदर दशांश चिन्ह आलं पाहिजे. तर ह्यांच्यातली स्थानिक किमतीच्या किती पोट आहे आपल्याला विचारलेलं आहे, कुणाच्या विचारलेलं आहे, उजवीकडील 5च्या स्थानिक किमतीच्या किती पोट आहे. डावीकडील 5ची स्थानिक किंमत आहे 500 आणि ज्याच्या पटीमध्ये विचारलेलं आहे तर आपण त्याची पट एक्स मानूया, तर त्याला x ज्याच्या पटीत विचारलेलं आहे म्हणजे उजवीकडील 5च्या स्थानिक किमतीच्या पटीत विचारलेलं आहे म्हणून त्यानं गुणूया उजवीकडील 5च्या स्थानिक किमतीनं. काढूया, पक्षांतर होणार 0.005 पक्षांतर होणार, इकडं आल्यानंतर हे 500 भागाकार करणार 0.005. आता ह्यांचा बॅलन्स करूया, दशांश जो आहे तो समतोल करून घेऊया. दशांश समतोल करताना छेदामध्ये दशांशानंतर किती अंक आहेत 3 अंक आहेत, अंशामध्ये दशांशानंतर एकही अंक नाही, पूर्ण संख्येनंतर दशांश असतो हे लक्षात घ्या, त्यामुळे आपल्याला अंशामध्ये 3 0 वाढवायचे आहेत. आता दशांश नाही असं समजून संख्या मांडून घ्या आणि छेदस्थानी राहणार आहे 5. ह्या 5नं वरच्या 500,000 या संख्येला जर भागलं तर उत्तर येणार आहे 100,000, म्हणजेच पर्याय क्रमांक 1. प्रश्न 45, x-2/7 ही समसंख्या आहे, तर पाचवी क्रमवार समसंख्या कोणती? x-2/7 ही समसंख्या आहे, तर ह्याच्यानंतरची पाचवी क्रमवार संख्या अधिक करावं लागणार आणि पाचवी विचारलेलं आहे आणि समसंख्या विषम संख्यामध्ये 2चा फरक असतो, म्हणजे 5 × 2 = 10 करावं लागणार आपल्याला. इथं 10चा छेद आहे 1, आपल्याला छेद समान करावं लागेल बेरीज करायच्या अगोदर. इकडं आहे 7 आणि इकडं 1, याला आपण 7नं गुणूया, म्हणजे आता डायरेक्ट 1 पायरी आपण वगळून लिहूया, x-2/70/7 दोघांसाठी एकदा छेद घेतला. आता वर या दोघांची बेरीज आपल्याला करता येते, एक ऋणचिन्ह आहे एक धनचिन्ह आहे, म्हणजे वजाबाकी होणार, 70 × 2 = 2 गेले 68 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह त्या संख्येच्या अगोदर येणार 68/7, म्हणजे 1+68/7 ही क्रमवार पाचवी संख्या आहे, पर्याय क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 46, एक्स ही 9 ने निश्चेष भाग जाणारी विषम संख्या आहे, तर 9 ने भाग जाणारी एक्सच्या पुढील चौथी विषम संख्या कोणती? आता एक्स ही 9 ने निश्चेष भाग जाणारी संख्या आहे, म्हणजे 9 च्या पाढ्यामध्ये ती संख्या असणार. 9 चा पाढा बघा, 9 9 9 2 18, 9 3 27, 9 4 36, 9 5 45, 9 6 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90. अजून जर पुढं पाढा वाढवला तर इथे येते 99, पुन्हा येते 108. तर आपल्याला जी एक्स ही 9 ने निश्चेष भाग जाणारी विषम संख्या, म्हणजे 9 च्या पाढ्यातील ती संख्या, 9 च्या पाढ्यातली पहिली विषम संख्या किती आहे? 27. म्हणजे आपण आता एक्स बरोबर 27 आहे असं समजायचं आहे. तर एक्सच्या पुढील चौथी विषम संख्या, एक्स नंतर 36 सम आहे, म्हणजे 45 विषम आहे. ही पहिली विषम संख्या झाली, ही दुसरी विषम संख्या, ही तिसरी विषम संख्या आणि ही चौथी विषम संख्या. पर्याय क्रमांक 3. प्रश्न 47, वाय अधिक 3 ही विषम संख्या, तर क्रमाने 10वी विषम संख्या कोणती? वाय अधिक 3/3 ही विषम संख्या अधिक आपल्याला 10वी विषम संख्या काढायची, म्हणजे 10 × 2 = 20 करावं लागणार त्या ठिकाणी. 20/1, छेद समान करून घेऊया दोन्हीकडे, 3 अंशाला आणि छेदाला 3 गुणूया. आता एक पायरी काढून डायरेक्ट आपण लिहूया, वाय अधिक 3/60/3. 3 आणि 60 बेरीज जर केली तर उत्तर येते वाय अधिक 63/3. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 48, 91 नंतर येणारी 10वी त्रिकोणी संख्या कोणती? म्हणजे 91 ही त्रिकोणी संख्या आहे, त्याचा अगोदर पाया काढून घेऊया. त्याची दुप्पट करायची आहे 91 ची. 2 × 2 = 9 9 = 18, 182. 182 अगोदरची पूर्णवर्ग संख्या आहे 169, आणि 169 चे वर्गमूळ आहे 13, म्हणजे 13 × 10वी त्रिकोणी संख्या काढायची आहे. तर नवीन पाया आपला होतो आहे 23. 23 × 24/2, 2 × 12 = 24 येते, म्हणजे 23 × 12, 12 × 3 = 36, 7 × 3, 12 × 2 = 24 × 3 = 27, म्हणजे 276 ही 91 नंतर येणारी 10वी त्रिकोणी संख्या आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्स करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.